माझं नाव आहे सोहम किरण पाटील. माझे नाव कौस्तुभ संतोष सुतार. शाळेचे नाव गडिंग्लज हायस्कूल गडिंग्लज. आज आम्ही एक प्रकल्प तयार केलेला आहे. या प्रकल्पाचे नाव आहे एअर क्वालिटी मॉनिटरिंग सिस्टीम. आताच्या काळात वाढत्या औद्योगिकरणामुळे माणसाचे आरोग्य धोक्यात झाले आहे. ज्यामुळे प्रदूषण होते, त्या प्रदूषणातून खूपसे विषारी घटक बाहेर पडतात, जसे की कार्बन डायऑक्साईड, धूळ हे आपल्यासाठी घातक ठरतात. त्यासाठी आम्ही हा प्रकल्प तयार केलेला आहे. याच्यात मी वापरलेले साहित्य आर्डिनो, ब्रेडबोर्ड, एक्झॉस्ट फॅन, MQ सेन्सर, बझर, LED, ग्रीन LED, रेड LED, टेम्परेचर सेन्सर म्हणजे आपल्या ह्या रूममधलं टेम्परेचर केवढं आहे ते हे करते.